So guys, हे बघा. ओ माय गॉड, हे एकदम मस्त आहे. वो भाई चाय पीते बघता. Oh my god, ट्रेंडिंगच होती पहिला. ओ भाई हे गाईस, तो लालबागचा राजा 2021चा अपडेट झालंय. हाँ बरं आहे. 7वी अजून येते तशी खेळते. इकडे पण आहे बघा. आणि तिकडे कोपऱ्यात पण आहे. तिथे वरती पण इकडे. माय गॉड गाईस, मी यूट्यूबमध्ये ही मूर्ती खूप बघितलं आहे. ओके गाईस, हे पण आहे. Oh my god, हे बघा गाईस. ओ भाई बाल त्या बाजूला पण लाल खेळा. ओ ही गाईस मी दाखवली ही भाई यूट्यूबची ट्रेंडिंग मूर्ती. आता मी अजून एक ट्रेंडिंग मूर्ती दाखवतो. इकडे हां मी बघा. ओ असं ओके, ही पण येते. इकडे सगळ्या गावात असते. या बाहेरच्या मूर्त्या तुम्ही जसं इकडे येतील तर इकडे सगळ्या, तर पण तिकडे पण बाहेरच्या दिसतील मूर्त्या. ओके, तुम्हाला इकडे मी इकडे बघितलेली आणि स्कूटीवर बसलेली मूर्ती. बालमूर्ती होती स्कूटीवर. स्कूटी हो हा साप. मी बघा स्कूटी जाऊन आता हे भाई हे तर नारळ आहे. नारळ हो, मी बघा एक बाई मूर्ती झोपलेली. हां हे पण येते. ते पाठीकडची पण वरती पण खूप सगळं आणि ही भाषा खूप त्याची
कोळी राजाची काही मूर्ती हुंदीर मामा बघ आणि हुंदीर मामाला सजवले एकदम. ओके हे हां वरती श्रीशंभूंची श्रीशंभू पहिले. ओके ही पण येते आणि ही पण येते. ओके म्हणजे मी तिकडे दाखवतो डायमंडचं काम चाललं तर तिकडे येते. ही मला ही सगळं कोसमवरती बाई चाय पिते बाप्पा. खाली सांभाळून आमच्याकडे खूप दुकान पण Oh my god, लाल रक्त वाटते ती छोटी प्रति होती. ओके ते भाई साहब होली गणपती तुझ्या पाठीकडे एकविरा आली बरोबर. एकविरा हो भाई साहब साई बाबा. पार्वती आणि श्रीशंभूंचं पण गणपतीमध्ये ब्लॅक कलरमध्ये आणि हे पण एक बाप्पांना 5 पण पंख. आम्ही दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं